की तर आज आपण आलोकी चिटमलवार तर माझं आज आपण करणार आहोत पॅनकेक तर पॅनकेक मध्ये सामान काय लागतं मी सांगणार आहे बारीक चिरलेला टमाटर बारीक चिरलेला आलू बारीक चिरलेला गाजर आणि बारीक चिरलेला कांदा बारीक चिरलेला गोभी आणि बारीक चिरलेला आहे कोथिंबीर आणि रवा दही मीठ आणि सोडा आणि चाट मसाला केकसाठी बॅटर तयार करून घेऊया आपण आधी आपल्याला लागते रवा पुन्हा रव्याच्या नंतर पाणी दही पुन्हा मीठ नंतर पाणी नंतर मिक्स करायचं मग पाणी टाकायचं आपल्याला पुन्हा पाणी आता ते बॅटर झालं आहे तर आपण थोडं आता रेस्ट करायला ठेवूया 10 मिनिट रेस्ट करायला ठेवूया आता आता आपण गार्निशिंग सगळं करून घेऊया आधी सगळं आपल्याला मसाला करायचा आहे तर आधी आपल्याला घ्यायचा आलूचा छोटे छोटे केलेले आलू छोटे छोटे चिरलेले टमाटे गाजर छोटे छोटे कांदा गोभी कोथिंबीर आता याला हलवू थोडसा चट मसाला आता हलवूया जरा तसं सगळं चट मसाला बॅटर आणि आपला आता बॅटर आणि मसाला रेडी झाला आहे तर आपण आता याच्यामध्ये बॅटरमध्ये सोडा टाक आता याला मस्त हलवू आता आपलं बॅटर मस्त फुगून झाले आहे तर आपण आता त्याच्यावर गॅस टाकू इकडे बघाय थोडस काय बोलले हा गुड चिटमलवार कलू केलं असेल ना तरी थोडस तेल टाक आता आपण याच्यावर झाकण ठेवून ठेवू आता आपला पॅनकेक आता एक तर साइड तर झालाय आता दुसऱ्या साइडला आपण करूया आता उलट करूया आपण
काय झालं? आता आपण याला काढूया. झालाय पॅनकेक. याच्यावर काढूया आपण. थोडस ते गरम झालंय. हा पॅनकेक आपला रेडी आहे. लहान मुलांसाठी ब्रेकफास्टसाठी खूप छान आहे. आणि तुम्हाला हे व्हिडिओ माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय.